काय काही गवतात कसल्या काट्याचं गवत आहे असलं आणि काय एवढं बोल हरभरा घातला आणि काय याला का म्हणतात बघा ह्या काट्याचं गवताला असलं झाले काट्याचं गवत झाले हरभऱ्यामध्ये का सांगावं हे टुचल्याने काढाय बी जमला आता त्याला का ह्यानं काढायला लागतं हिळ्यानं काढायला लागतं बघा नुसतं गवत आहे काट्याचं बघा का फुले लागल्यात असं कुचल्या जातं कचाकच गवत काढल्यानंतर टुचलं आले ते काट्याचं गवत बघा हे गवत गवत बघा हे कसं शेताकडेच येणार झाली मी लई दिवस झालं आज आले हो म्हणून बघावं म्हणजे आज येडे करावं नुसतं काट्याचं गवत झाले मध्ये हिंडा येणार झाले आणि हे एकच फाटा एकच घाटा आता पाणी नाही अजून हरभऱ्याला आता कुठलं द्यावं बघा वाळ एक एक हाय तर घाटे थोडे थोडे तसाच तिला आण सोडून मोठीला नाही ते बारक जन्मल्याला नाही आता परवा हळदीलेली म्हशीला आण बांध तिथंच कुठतर गावात बघून बांध आणि तिला अन्न करत खाऊ दे दिवस मावळाला आता थोडं बघून घेते मी गावात तिथं संध्याकाळ पुरतं तर खाईल हिरवं गवत घालावं म्हणलं तर गवत नाही हो का असलं गवत आहे बघून घेते मी तर जो काय चार इथं बंधाऱ्याला तू बघा तेव्हा म्हशी तिकडं असलं गवत आहे वाळत आले छोटा असल्यावर काढावं म्हणलं छोटा खुरपायचं नाही का हरभरा चांगला नाही म्हणून खुरपाय नाही का खुरपावायला बघा हा बांध तिथं त्या आपट्याला तिथं खाऊ दे तर जिकडं तिकडे तिकडल्या आपट्याला बांध इकडं बांधल्यावर हरभरा खाईल गच बांध आणि त्या हा झालेल्या म्हशीला आण उगा भेटला तर घेते थोडं संध्याकाळ पुरतं तर खाया पुरतं तर त्याला गवत हा हा झालेला आता का करावं त्याला हिरवं टाकलं तर चांगलं कुठलं हिरवं आणावं आता वाळून ऊन कसलं असं दुनियाचा त्रास दिला उन्हानं तर आज ऊन होतं असं भयंकर होतं ऊन बघा हे गवत हे काट्याचंच गवत आले हो का हरभरा असा वाळला आणि काट्याचं गवत इकडे येऊन ये बघ आणि त्याला त्याला त्या वासरला कुठं बांधलीच बरं केली तिला आणते मग वाघरला आणि इकडं थोडं खाऊ दे उगं थोडं घेते मी गवसल्याला तेवढं गवत तर म्हशी पुरतं बघा कसं दिसतंय आमचं शेतातलं नुसतं गवत झाले काटे झाल्या तर नुसतं काट्याचंच गवत आहे जास्त कचकचाटच राहत बघा बघा हो का असं हरभरा आलाय असं गवत आहे तसं जुंधळ आहे मध्ये एक दोन आल्यात धाट सगळे जळून गेल्यात असं अंग तसं बांध तिथं खाते तिनं हो का बघा. इकडे बी आले इकडले बी थोडं हो का वाळले थोडं वरलं आहे काय बी नाही सगळं उगं चार चार घाट आहेत थोडंच काढावं आता का करा सगळ्यांनी बघत चला सगळ्याला जय भीम